धने चेचतोय. क्रिस्पी कांदा जशी मम्मी होती आता जरा मी घेतले. हे रेडी झालेत. आपण काढून घेऊ. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोगा चॅनलवर. तर आता आपण गणपती विसर्जन करून आलो. आता आपण बनवतो कांदा भजी. कांदा भजी बनवतो. कांदे, मिरच्या, बेसन पीठ, मीठ, हळद, धने आणि पोहा म्हणजे पाणी. चला स्टार्ट करू. पहिले काय करतोय? कांदे सोलून घ्यायचे. पहिलं आपण हे करून ठेवा. बेसनमध्ये मस्त मिक्स करून एकजीव करून ठेवू थोडा वेळ. काय मस्त लागेल. बाबा तिकडून बोलतात गुड्डूला शिकव. थांबव जरा. आता कांदा कापू. सोडून घेतले तर गुड्डू जातो. कांदा कापून झाला आपला. आता मिरच्या कापू. बस बेसन पीठ टाकू आता. बेसन पीठ टाकल्यावर मिक्स करायचं. एकजीव करायचं ते. आता काय टाकणार? पाणी का हळद? आपण हे एक एक टाकून घेऊ. हळद टाकू. थोडा तिखट मसाला पण आपल्याला टाकावा लागेल. आता धना पावडर. पहिलं हे बेसन पीठ आपण लावून घेऊ. चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे हात बघा कसे झाले. थोडं बेसन पीठ आपण नंतर टाकू. तर धने ओवा. चांगला असतो. सुगंधही चांगला येतो. बारीक करू. कसं करायचं? थांबा मी हे आणतो. पकड. धने चेचतोय. तो गड़बड़ है दया
चेतले, थोडे बारीक केले. आता आपण घेऊन थोडा अजून पीठ टाकूया. पीठ नको जरा काय टाकलं तर मीठ टाकत आहे. ह्या थोडं मीठ टाकून चवीनुसार. आचार्य आले ना आचार्य मोबाईल हळद टाकू आधी. तिखट मसाला ही बस ना मम्मी. हाय. मिरची टाकतेस ना बोली? टाकलेली मिरची टाकलेली. बस ना. हळदीने कलर पण येतो. तर बेसन टाकू ना अजून. पीठ अजून घेतोय जरा. हा मिक्स करतोय चांगलं मस्तपैकी. हे झालं रेडी. जरा आपण असं म्हणजे मी एकजीव करून ठेवलेलं आहे. थोडा वेळ ठेवू आणि नंतर मग बनवायला घेऊ. मुरत ठेवलेलं आहे थोडा वेळ. मुरत झाकण मारून असं ठेवून द्यायचं. एक 10-5 मिनटं चांगलं म्हणजे त्याला एकजीव होऊन जाईल. तेल गरम करायला ठेवू पहिलं, नंतर मग येते. आणि माझ्या हेल्पला बघा कोण आहे, गुड्डू. नमस्कार मित्रांनो. सारखाच असतो तो. ते तिकडे गावी बनवतोय मी मस्तपैकी. झालं आता गणपती गेले. आता काय ते जायचे दिवस आले. मुंबईला रिटर्न आला की जाऊचं वाटत नाही. हा बस वळलं नाही केलं. पाण्याचा हातच नाही झाला तर माझा हात होता. या मस्त कुरकुरीत. परत मम्मी आलेली आहे बनवायला. तिकडे काम करायला गेलो. हे थोडे झालेले आहेत. तरकिरी पटापट बनवून घेऊ आता. खायला मोकळे. थांबा मी थोडी तेज बघतो. गरम आहे गरम गरम गरम. मस्त आहे. क्रिस्पी क्रिस्पी आले. क्रिस्पी कांदा कशी मम्मी होती. आता जरा मी घेतले. हे रेडी झालेत. आपण काढून घेऊ. पोटामध्ये आता आपण तेल तापलाय मजबूत. नरम पण करायचे. काही अजून खाणार नाही. चहा उरले पियाला या हवेस तर. कुछ भी शेप बनवू. नंतर आपण जेवायला बसू.
भूक लागली. बंद केलं नाही चालू आहे. भूक लागली त्याच्यामुळे फटाफट भजी भारी झालीत. टेस्ट करून बघितलं नाही तीन कलटवले मी, म्हणजेच चोरून खाल्ले. फक्त आपली भजी हे बघा मस्त. हे 2-3 नरम आई बाबांना काढले, चावण्याचं चावायला नाही भेटत म्हणून. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तो आपण तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ. चला बाय बाय.